आपला नंबर असतो गावात काही असले की बोलू इथं या म्हणा गुग्या बायला या नाव घ्यायला नाव घ्यायला देवळी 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 खोल्या महाबापाच्या आवताचा सोन्याचा रांजण चांदीचं झाकण बैराम पाटलाच्या बहिणी माझ्या चपलाला राखण आम्ही बघा आम्ही बहिणीच ना हिच्या नवऱ्याच्या आम्ही चपला असली या दारी होता परसच होता उडवा त्याला लावली थापटी मोहन गुग्याचं नाव घेते तर बहीणच बोचा आपटी जाय ना तर 17 तुम्ही घ्या मला येत नाही का बसा येत नाही तर का बसा पोराले हसाय घ्यायचे काही बी त्यांना बी ते हसण्यासाठीच पाठवायचे असते तिकडे त्यांना काय घरात ठेवायचे काय ते पुंजून आपल्या मोबाईलवर येतच ना असले नाव पोरायच्या ठीक आहे माझ्याकडे आहे नाही का मुंबईला घेतली साडी पुण्याला मोडली घडी कुर्डवाडीला मारला ठसा बैराम पाटील कुठं बी बसा पण वकिला बनी दिसा दारू पिऊन बसा ते ना होय आपला नवरा आहे दारू पिऊन बसा प्याला तर प्याला काय आपल्या कमाईचा प्याला होय भैया कोण पेत नाही त्याच्याच कमाईचं पितोय ना आपल्याला बसून घालतोय आणि त्याच्या नावाची काय विषात आहे मग एवढी काय पाहिजे आपल्याला बसून घालणाऱ्याचं नाव कुठं बी जे पासून नाही चिचवानापासून गांजपुरापासून पेरल्या बिलाईत बैराम पाटील आणली म्या गुलाईत हिच आली तिच्या माग म्हणा की गपचिप म्हणायचे असले तर मला म्हणायचं तोच म्हणलंस मग तुम्हाला किती वेळ झालो म्हणा म्हणते का नाही यायला म्हातारा म्हणा बाबा म्हणा चांगले म्हणा त्याचा कळस त्याला चांदीचं झाकण मोहनराव पाटीलचं नाव घेतं तर पोरं ठुले राखण वाकडी तिकडी बाबळ उगवली टेकावं बैराम पाटलाचं नाव घेते अंतिक पाहिजे नाकावर नाव घ्या नाव काय फुकटचा हळदी कुकाचा हळदी कुकानं भरलं ताट बैराम पाटलाच्या नावाला समाय लावल्या 360 महादेवाच्या पिंडीवर बेल घाल टाकते वाकून मोहनरावच्या रोपानं मी गेले झाकून महादेवाच्या पिंडीवर द्राक्षाची लावण बैराम पाटलाच्या नावाला रुपये लागतात 152 आंब्याच्या फाटीवर पाय कसा देऊ लग्नाच्या आधी नाव कसं घेऊ सोन्याचा करण चांदीची जाळी बैराम पाटलाचं नाव घेते अंतिक बाईवर आली पाळी सोन्याचा करंड माझे म्हणायचे नाही एकच म्हणायचं सोन्याचा करंड त्याला पितळाचं झाकण मोहनराव मी इकडं आहे तर बसले वसुदेव अल्ले वसुदेव अल्ले वसुदेव अल्ले बसले राखण वाकडे तिकडे बाबा वाकडे तिकडे बाबी का जायचं नाही अजिबात जायचं नाही मागून विराटवाला कोकणाला गेला कोकणाचे माणसं लिंबराचे कणस आंबूचा पाला मला यायचं होतं ते मी नाहूनच आला देवाला यायचं म्हणून मी नाहून आदल्या घरात मधल्या घरात पलंग पणगावर गादीवर उशवशीवर कबशी चहात पडली माशी मोहनराव पाटील तुम्ही करा काशी आणि मी ह्याच्यात धरते एकादशी पंढरीच्या करते एकादशी गोट केल्या पाटल्या केल्या मोहर नाही राहिली ही नाहीची मोहनराव पाटलाच्या नावाला महाग नाही डरायची म्हणू दे की तुम्ही तिसरी बारी घ्या म्हणायचं नाही तेवढं बरं येत या पाहुणे येत नाही कसं येत नाही हो घ्यावाच लागतं काहीतरी नाव पाटील तुमच्या नवऱ्याचं काहीतरी नाव असेल तेवढं तरी मागून उत्तर घ्या की पाटील म्हणा की दगडू पाटील म्हणा नुसतं बसा असतं दगडू काय